महसूल गुप्त वार्ता संचालनालयानं मुंबई एअर कार्गो संकुलात केलेल्या कारवाईत डीजी लाईटमध्ये 12 किलो सोनं सापडले। त्याची मूळ किंमत सुमारे 10 कोटी रुपये असल्याची माहिती अधिकाऱ्यांना दिली। या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे। या तस्करीमागे सराईत टोळी असल्याचा संशय व्यक्त होत आहे। मुंबई एअर कार्गो संकुलामधील डीजी लाईटमध्ये सोनं लपवलं असल्याची माहिती DRIला मिळाली होती। त्या माहितीच्या आधारे DRIने एअर कार्गोतील संकुलात शोध मोहीम राबवली। त्यात प्रत्येक डीजी लाईटमध्ये 3 किलो वजनाचं सोनं सापडलं। DRIने असे 12 किलो सोनं जप्त केलं। त्याची किंमत 9 कोटी 60 लाख रुपये आहे। सोन्याच्या तस्करीत सामील असलेल्या 2 व्यक्तींना अटक करण्यात आली। याच पद्धतीने या टोळीने पूर्वी मोठ्या प्रमाणावरती सोनं तस्करी केल्याचा संशय आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।